काही पदार्थ महाराष्ट्रीयन जेवणाची शान आहेत, त्यातलाच एक पदार्थ अळूवडी. तर शिकायची का मग अळूवडी? आता आपण तेल घेऊया, जास्त नाही 2 चमचेच घ्यायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. साधारण आपण 2 कांदे उभे चिरून घेतलेत. 2 चमचे आपण धणे घेणार आहोत. 2 चमचे जिरं, 1 टेबलस्पून साधारण काळं मिरी, अर्धा वाटी खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे आपण किसून, 1 टेबलस्पून आलं आणि लसूण क्रश घेतलं आहे. आता आपण हे सगळं फ्राय करून घेऊया. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपलं खरपूस हे भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया आणि आपण हे आता वाटून घेऊया. हे आपलं जाडसरच वाटून घ्यायचं आहे वाटण. आता आपण हे भांड्यात काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालायचं आहे. जास्त नाही घालायचं, जेवढं राहील तेवढंच घालणार आहोत आपण. चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर चिंचेचा कोळ साधारण 2 ते 3 टेबलस्पून घेतले आपण. कोथिंबीर घेतोय आपण, भरपूर घ्यायची आहे कोथिंबीर. त्यानंतर 2 चमचे मिक्स मसाला, आपला नेहमीचा साठवणीतला मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, लिंबा एवढा गूळ घ्यायचा आहे, थोडासा कमी घ्यायचा आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. आपण सगळं मिक्स केलेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ना अशी पाहिजे व्यवस्थित, म्हणजे अगदी घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आपल्या पानाला ती व्यवस्थित लागली गेली पाहिजे. आता आपण हे अळूच्या पानाला जे आपण मिश्रण केले ते लावून घेऊया. आपण सगळ्यात जरासं मोठं पान बघून घ्यायचंय. आणि ही 2 प्रकारची अळूची पानं असतात. एक वडीचं असतं आणि एक भाजीचं असतं. जे भाजीचं असतं ते थोडंसं अजून पातळ असतं आणि थोडंसं जाड आणि काळपट असतं. तर आपण ही अशी साईड करून घ्यायची आहे उलटी. आणि ह्या ज्या शिरा असतात लाटणं घ्यायचं आहे आणि ते लाटून घ्यायचं आपल्याला. आता आपण ह्याला हा सगळा मसाला लावूया. अशा प्रकारे आपण सगळं लावून घेऊया व्यवस्थित. साधारण 8 ते 10 पानांचा तुम्ही एक रोल करा आणि हा रोल केल्यानं त्याच्यात साधारण 10 ते 12 अळूवड्या आरामात पडतात. आता ही आधी अशी दुमडून घ्यायची आहे, नंतर या साईडने दुमडायची आहे. मग हा इथून फोल्ड करायचा आहे आणि मग असा फोल्ड करत जायचं आहे. फोल्ड करताना पण मध्ये मध्ये असं लावत जायचं आहे आणि हे व्यवस्थित असं इथून पॅक करून टाकायचं आहे. असा आपला रोल आपण छानपैकी बांधून घेतलेला आहे. आता आपण ह्या अळूवड्या कापून घेऊया आणि आपण हा गॅस चालू करूया. आता आपल्याला अळूवडी उकडायची आहे. आता या साधारण 15 ते 20 मिनटं आपल्याला अशाच ठेवायचं आहे, ह्याच्यामध्ये उकडून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा ह्या उकडतात तेव्हा त्यांच्या पानाचा रंग बदलतो, म्हणजे आपल्याला कळणार की आता ह्या उकडून झालेल्या आहेत. तर आपण एक 15 ते 20 मिनटं वाट बघूया आपली अळूवडी उकडून झाली आहे का. उकडली आहे कारण ते पानाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. गॅस बंद करूया. अळूवड्याचे रोल आपले उकडून झालेले आहेत. आता आपण ते कापून घेऊया आणि आपल्याला ते तळायचे, शॅलो फ्राय करायचे. त्यासाठी आपण काय करूया, थोडंसं तेल गरम करत ठेवूया आणि हे कापून घेऊया. आता आपण ह्या तळून घेऊया. हे तळून होईपर्यंत आपण दुसऱ्या पण अळूवड्या कापून घेऊया. अळूवड्या आपण मस्तपैकी खरपूस त्या तळून घेणार आहोत. शॅलो फ्राय करतोय आपण, तर ते आपण आता पलटी करून घेऊया. छानपैकी एका साईडने लालसर झालेले आहेत. आता आपण त्या उलटून घेऊया. छान रंग आलेला आहे. तसाच दुसऱ्या साईडनेही करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या अळूवड्या दोन्ही साईडनी मस्तपैकी शॅलो फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढूया आणि दुसऱ्या ज्या कापलेल्या आहेत त्या आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्हाला ही थोडीशी मोठी रेसिपी वाटली असेल, पण ही जर आपण स्वतः करून बघितली ना तर त्याची काही गंमत वेगळीच असते. थोडी लेंदी रेसिपी आहे, पण करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा